नमस्कार, किचन टॉप रेसिपीजमध्ये मी सुनीता आपले स्वागत करते। चला तर मग आज आपण बनवणार आहोत झणझणीत चिकन सुक्का रेसिपी। यासाठी लागणारे साहित्य: लाल तिखट, कोथिंबीर, चिकन मसाला, मीठ आणि 3 कांदे उभे चिरून घेतलेले। चिकन सुक्का बनवण्यासाठी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून त्यात 1 टीस्पून मीठ, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून चिकन मसाला, अर्धा टीस्पून हळद आणि 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून अर्धा तास मॅरिनेट करून घ्या। आता आपण चिकन साठी लागणारा मसाला बनवून घेऊ। त्यासाठी पॅन मध्ये 3 कांदे उभे चिरून घेतलेले, 9 ते 10 लसूण पाकळ्या आणि आल्याचे 2 छोटे तुकडे हे सर्व परतवून घ्या। त्यासाठी थोडे तेल घालून हे फ्राय करा। नंतर त्यात 3 हिरवी मिरची घालून त्याही परतवून घ्या। त्या कांद्यांना छान ब्राऊन रंग आला आहे तर त्यात अर्धी वाटी किसलेले सुक्क खोबरं टाकून 2 मिनिटं परतवा। यात थोडी कोथिंबीर घालून मिक्सर मध्ये वाटून घ्या। मसाला खूप बारीक नाही करायचा आहे आपल्याला, त्याला थोडा जाडसर राहू द्या। यानंतर एका कढईत 3 टेबलस्पून तेल घेऊन त्यात 1 चमचा जिरे टाका आणि चांगले तडतडू द्या। जिरे छान फुलले की त्यात तमालपत्र टाकून घेऊ। मग पुढे आपण वाटून घेतलेलं वाटण तेलात टाकून परतवून घेऊ। हे बऱ्यापैकी 2 ते 3 मिनिट परतवून घेऊ। वाटणाला आता सर्व बाजूंनी तेल सुटले आहे। आता त्यात सर्व सुके मसाले टाकून घेऊ। अर्धा चमचा हळद, 2 चमचे धना पावडर, 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा चिकन मसाला घालूयात। हे सर्व एकजीव होईपर्यंत मिनिटभर परतवून घ्या। तुमच्याकडे चिकन मसाला नसेल तर तुम्ही गरम मसालाही ऍड करू शकता। छान परतवून झाला आहे। आता त्यात मॅरिनेट केलेलं चिकन टाकून त्याला परतवून घेऊ। चिकन सुक्का असल्यामुळे त्यात कमीत कमी म्हणजे अर्धा कप पाणी टाकून घेऊ। थोडे मीठ ऍड करून घ्या। मॅरिनेट करताना मीठ घातले होते तर थोडे मीठ कमी टाका। आता कढईवर झाकण ठेवून ते 20 ते 25 मिनिटे लो टू मीडियम गॅसवर शिजू द्या। याला शिजवून 10 मिनिटं झाले आहे। आता चिकन खाली वर करून परतवून घ्या आणि अजून पुढचे 15 मिनिटं शिजू द्या। तुम्ही बघू शकता हे पूर्ण शिजवून तयार आहे। आता गॅस बंद करा। तर आपलं गरमागरम झणझणीत चिकन सुक्का तयार आहे। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत।